आपल्याला सुखांत नाटक सिनेमे आवडतात, दुःखांतही आवडतात, पण प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेण्यासाठी कथानक, दिग्दर्शन आणि इतर भट्टी जमून आली पाहिजे. दुःखांतासाठी तर हे विशेषच महत्त्वाचे. नाही, हा व्हिडिओ मी सिनेमा नाटकांवर भाष्य करण्यासाठी बनवलेला नाही. रूपकुंड ट्रेककडे वळण्यापूर्वी थोडी पार्श्वभूमी तयार करतो आहे. सह्याद्रीत मनसोक्त भटकंती केल्याने ट्रेकिंगची आवड निर्माण झाली होती. अनेकदा हिल स्टेशनसाठी, देवदर्शनासाठी हिमालयात गेलो होतो. हिमालयात ट्रेकिंग करायची मनापासून इच्छा होती, पण हिंमत होत नव्हती. त्याचे उत्तुंग स्वरूप मनात धडकी भरवत असे. मात्र त्याच्या हवामानाची, अल्टिट्यूड सिकनेस आणि इतर धोक्यांची फारशी जाणीव नव्हती. तिथे ट्रेक करून आलेल्या कोणाशी चर्चाही नव्हती. निवृत्तीनंतर भटकंती अधिकच जोरात सुरू झाली होती. हाच छंद असलेला माझा एक मित्र श्री एकनाथ शेडगेच्या सोबतीने आम्ही उत्तराखंडच्या चमोली जिल्ह्यातील रूपकुंडचा ट्रेक बुक केला. तो ट्रेक कंडक्ट करणारे हिमगिरी ट्रेकर्स फाउंडेशनचे श्री संतोष तेलंगेंनी ट्रेक सोपा असल्याचा दिलासा आम्हाला दिला होता. त्यांच्याच सल्ल्याने ट्रेकिंगसाठी आवश्यक ते साहित्य खरेदी केले. पूर्वतयारी म्हणून एक दिवस मी आणि शेडगे रायगडाला गेलो. दुपारच्या जेवणानंतर रायगडावर चढलो. तिथे अर्धा तास विश्रांती घेऊन खाली उतरलो. दुसऱ्या दिवशी सकाळीच पुन्हा गडावर चढलो आणि लगेचच खाली उतरलो. त्या ट्रेकने आम्हाला आत्मविश्वास आला. रूपकुंडच्या ट्रेकवर आमच्याबरोबर आणखी 2च ट्रेकर्स होते, श्री अनंत कामत आणि श्री शंकर सप्रे. दोघेही आम्हा दोघांपेक्षा वयाने मोठे होते, मात्र ते हिमालयातले अनुभवी ट्रेकर्स होते. 2015च्या 2 ऑक्टोबरला रेल्वेने आधी दिल्ली आणि पुढे काठगोदामला आम्हाला पोचवायला श्री संतोष तेलंगे आले होते. 4 ऑक्टोबरला सकाळी एका जीपमध्ये आम्हाला बसवून ते मुंबईला परतले. अल्मोड्यावरून जाताना ट्रेकचा गाईड कमल, कुक कुंदन, एक सहाय्यक असे 3 जण जीपमध्ये आले. तसेच तंबू, धान्य, गॅस सिलेंडर इत्यादी साहित्यही जीपवर चढले. संध्याकाळी 5च्या सुमारास आम्ही लोहाजंगला पोहोचलो होतो. काठगोदाम ते लोहाजंग अंतर सुमारे 240 किलोमीटर होते. लोहाजंग समुद्रसपाटीपासून सुमारे 2250 मीटर्स उंचीवर होते. किंचितशी थंडी होती. इथून पुढे ट्रेकिंग सुरू होणार होते. त्या दिवशीचा मुक्काम एका गेस्ट हाऊसमध्ये होता. समोरच त्रिशूल शिखर दिसत होते. जमेल तसे फोटो काढले. या शिखराजवळच रूपकुंड असल्याचे समजले होते. गरमागरम पाण्याने आंघोळ करून कुंदनने केलेले रुचकर जेवण करून झोपलो. पुढे जाण्यापूर्वी थोडे या ट्रेकविषयी जाणून घेऊ. 5 टप्प्यांचा हा ट्रेक होता. लोहाजंग ते दिदना, दिदना ते बेदनी बुग्याल, तिथून पातरनाचुनी, नंतर भगुआ बासा आणि शेवटी रूपकुंड. जाताना दर दिवशी थोडी थोडी उंची गाठत जाण्याने ॲक्लमटाईज होत जाणार होतो. तर परतताना तो प्रश्न नसल्याने 2 टप्प्यात खाली यायचे होते. दुसरा दिवस म्हणजे 5 ऑक्टोबरची सकाळ प्रसन्न होती. स्वच्छ ऊन पडले होते. गेस्ट हाऊसच्या आवारात सुंदर फुले फुलली होती. नाश्ता करून साधारण 8:15 वाजता आम्ही चौघे आणि गाईड कमल चालायला लागलो. त्या दिवशी मुक्काम दिदना या हिमालयाच्या कुशीतल्या गावात होता. फारशी उंची गाठायची नव्हती. 2250 मीटर्सला सुरू करून 2700 मीटर्स आणि अंतर सुमारे 9 किलोमीटर. रमत गमत निसर्गाचा आनंद घेत फोटोग्राफी करत आम्ही चाललो होतो. तिथे शेतीत लाल केशरी असे नवीनच पीक आम्हाला बघायला मिळाले. त्याला ते रामदाना म्हणतात. आपण त्याला राजगिरा म्हणून ओळखतो. आम्हा चौघा ट्रेकर्सच्या दिमतीला
एकूण 5 मदतनीस आणि 3 घोडे होते. आम्हाला ओव्हरटेक करून कुंदन आणि घोडेवाले आमच्या मुक्कामाच्या ठिकाणी पोचले होते. माझ्या खांद्यावर कॅमेऱ्याची बॅग असल्याने माझी इतर साहित्याची बॅग, ज्यात पाण्याची बाटली, रेनकोट, कानटोपी, स्वेटर इत्यादी होते, ती शेडगेच्याच खांद्यावर गेली होती. तोही ती विना तक्रार वागवत होता. या मित्राच्या प्रोत्साहनामुळेच हा ट्रेक प्रत्यक्षात आला होता. दुपारी 2च्या सुमारास आम्ही मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचलो होतो. कुंदनने स्वयंपाक करून आम्ही पोहोचताच गरम गरम वाढले. थोडा आराम करून थोडी फोटोग्राफी केली. संध्याकाळ पडू लागताच थंडी जाणवू लागली. इथेही मुक्काम पक्क्या बांधकामाच्या घरात होता. रात्री बाहेर मिट्ट काळोख होता. एक ट्रेकर आकाशातल्या चांदण्यांचे फोटो काढत होता. मलाही मोह आवरला नाही. त्याचाच ट्रायपॉड स्टँड घेऊन मीही चांदण्यांचे बरेच फोटो काढले. 6 ऑक्टोबरला सकाळी हेवी नाश्ता करून 8:30 वाजता चालायला सुरुवात केली. दिदनाला समोरच एक उंच डोंगर उभा होता. तोच आम्हाला आज चढायचा होता. आज मुक्कामाचे ठिकाण वेदनी बुग्याल होते. अंतर सुमारे 13 किलोमीटर आणि 2700 मीटर्सवरून सुरुवात करून 3350 मीटर्स उंची गाठायची होती. समोरचा डोंगर आम्ही अर्ध्या तासात चढलो होतो. आता किंचित चढाई किंवा सपाटीवरून वाटचाल सुरू होती. आमच्यातले श्री कामत सुमारे 67 वर्षे वयाचे होते, पण आम्हा सगळ्यांपुढे असायचे. कुठेही बसत नसत. अधूनमधून एखादी सिगरेट ओढायचे. त्यांचे सोबती श्री सप्रे मात्र सगळ्यांच्या मागे असत. आम्ही दमल्यावर बसत होतो. या फोटोत दरीत घरांजवळ राजगिऱ्याची शेती दिसते आहे. चालताना बुग्याल म्हणजे कुरण लागले. इथे मुख्यत्वे गवत आणि गवतातली फुले फुललेली होती, पण हिमालयात आढळणारी वृक्षराजी मात्र अजिबात नव्हती. इतक्या उंचीवर आणि आजूबाजूला कोणतीही वस्ती नसताना इथल्या कुरणात कशाला जनावर येणार आहे असे मनात आले. पण लगेचच काही गायी तिथे बसलेल्या आढळल्या. थोडासा पाऊसही पडला. आमच्या मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचायला साधारण 4 वाजले. आम्हाला मागे टाकून पुढे गेलेल्या कुंदन आणि कंपनीने तिथे तंबू ठोकून स्वयंपाक सुरू केला होता. त्या संध्याकाळी निसर्गाने आम्हाला ऊन सावल्यांचा आणि ढगांचा खूप सुंदर खेळ करून दाखवला. त्याची थोडी झलक दाखवायचा माझा प्रयत्न आहे. अर्थात प्रत्यक्ष तिथे असणे आणि त्याचे फोटो बघणे यात चांगलाच फरक आहे. साहिर लुधियानवीने म्हणूनच ठेवले आहे, जो बात तुझ में है तेरी तस्वीर में नहीं, तस्वीर में नहीं. कृपया गोड मानून घ्या. संध्याकाळचे जेवण 6 वाजताच करून 7 वाजता झोपलो. कुंदन संध्याकाळच्या जेवणात हमखास काहीतरी स्वीट डिश देत असे. थंडी चांगलीच होती. अंगावर गरम कपड्यांचे थर चढवून स्लीपिंग बॅगमध्ये झोपलो. काल रात्री ढगांमुळे न दिसणारे अनेक बर्फाच्छादित शिखरं सकाळच्या उन्हात स्पष्ट दिसू लागली. सकाळी हेवी नाश्ता करून 8:30 वाजता चालायला सुरुवात केली. 7 ऑक्टोबरला आमचा मुक्काम पातर नाचुनीला होता. अंतर सुमारे 8 किलोमीटर आणि उंची 3350 मीटर्सवरून 3650 मीटर्स गाठायची होती. सुरुवातीलाच बेदनी कुंड या एका थोड्या आटलेल्या तळ्या गाठून उंचीवर असलेल्या पाऊलवाटेवर पोहोचायचे होते. हवामान चांगले होते. सकाळी सगळे ताजेतवाने होते. ती उंची सुमारे 100 फूट असेल, पण सगळ्यांची दमछाक होत असल्याचे जाणवले. पावले सावकाश पडत होती.
विरळ ऑक्सिजनचा परिणाम जाणवू लागला होता. वाटेत घोरा लोटणी नावाचे एक ठिकाण लागले. आम्ही सावकाश जरी चालत होतो तरी निसर्गाचा आनंद घेत होतो. साधारण 12 वाजता आम्ही पातर नाचुनीला पोहोचलो होतो. दुपारच्या जेवणानंतर आजूबाजूच्या परिसरात थोडीशी भटकंती केली. लवकरच ढगाळ वातावरण झाले होते आणि थंडी जाणवत होती. या ठिकाणाजवळच्या दरीतून वाण गावातली घरे दिसत होती, त्यामुळे मोबाईलला सिग्नल होता. 8 ऑक्टोबरला सकाळी हेवी नाश्ता करून 8 वाजता भगवा बासाकडे चालायला सुरुवात केली. हे ठिकाण 4100 मीटर उंचीवर आणि ट्रेक साधारण 5 किलोमीटरचा होता. साधारण 10 वाजता वाटेत कलवा विनायकाचे मंदिर लागले. एका ट्रेकरने चक्क गणपतीची मूर्ती उचलून मंदिराभोवती प्रदक्षिणा घातली. एवढ्या थंडीत त्याने पायातले बूट सॉक्सही काढले होते. या मंदिराच्या समोर ऊन होते. लांबवर पातर नाचुनीचा कॅम्पही दिसत होता. मंदिराच्या मागे मात्र ढगाळ वातावरण होते. त्या बाजूला डोंगराची सावली होती. आमची वाट तिकडेच जात होती. एक प्रकारची गूढता जाणवत होती. डोंगरावर ब्रह्मकमळाची सुकलेली फुले दिसत होती. त्यांचा सीझन संपला होता. वातावरणात जबरदस्त गारवा होता. अनेक ट्रेकर्स अल्टिट्यूड सिकनेसमुळे अतिशय मलूल अवस्थेत इतर ट्रेकर्सच्या मदतीने परतत होते. काहींना तर चक्क उचलून नेत होते. ते बघून मी थोडा धास्तावलो. साधारण 12 वाजता आमच्या मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचलो होतो. दिवसभर ऊन सावलीचा खेळ सुरू होता, पण बेदनीसारखा नाही. अंगावर ऊन घ्यायला चांगले वाटत होते. क्वचित समोर ढगातून त्रिशूल शिखर डोकावत होते. समोरच रूपकुंडचाही डोंगर होता, पण अंधारामुळे स्पष्ट दिसत नव्हता. संध्याकाळी जेवणानंतर लवकरच झोपलो. थंडी चांगलीच होती. उद्या सकाळी 4 वाजता रूपकुंडला जायचे होते. झोपेत रात्री साधारण 1च्या सुमारास मला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. दम्याचा त्रास असल्याने मी इनहेल करायला स्प्रे बरोबर घेतला होता. तो 1-2 वेळा घेतला, पण श्वास घेणे सोपे होईना. कापूर, पॅरासेटामॉल इत्यादी घेतले. थोडे बरे वाटले. स्प्रेमुळे तसाही विकनेस येतो, तो जाणवत होता. मी सकाळी ट्रेकला न जाणे श्रेयस्कर असे सगळ्यांचे मत पडले. मलाही ते योग्यच वाटत होते. मी त्या तिघांनी जावे असे सुचवले, पण शेडगेने माझ्याबरोबर राहायचे ठरवले. त्याला मी बऱ्याचदा जायला सांगितले, पण त्याने ऐकले नाही. सकाळी 4च्या सुमारास श्री कामत आणि श्री सप्रे रूपकुंडला गेले. अंतर सुमारे 5 किलोमीटर होते आणि उंची 4450 मीटर्स. पण माझ्या नशिबात ते नव्हते. अर्थातच माझ्या मिळती शेडगेच्याही. सकाळी चांगले ऊन पडले होते. आमच्या तंबूवर तयार झालेला बर्फ वितळत होता. कुंदन आणि त्याच्या सहकार्याने आमच्यासाठी नाश्ता तयार केला. समोरचे डोंगर छान दिसत होते. रूपकुंडची जागा कुंदनने दाखवली. जमेल तसे फोटो काढले. कामत आणि सप्रे परतल्यानंतर तिथेच जेवण करून आम्ही बेदनी बुग्यालला परतलो. हे अंतर बरेच होते, पण उंची कमी होत होती. रात्री तिथल्या मुक्कामानंतर दुसऱ्या दिवशी वानला गेलो. तिथे आमची जीप आलेली होती. तिने रात्री लोहाजंगला पोहोचलो. हा ट्रेक अतिशय छान झाला. आम्हाला सांगितले त्याप्रमाणेच ट्रेक सोपा होता. या ट्रेकचे प्लॅनिंग अतिशय चांगले होते. नाश्ता, जेवण गरमागरम आणि रुचकर असे. रात्री हमखास स्वीट डिश असे. प्रचंड थंडीत जेवणानंतर थंड पाण्याने भांडी घासून, तंबू आवरून, घोड्यावर लादून ते सगळे आम्हाला ओव्हरटेक करून पुढे जात आणि तिथे पुढच्या तयारीला लागत.
अतिशय कौतुकास्पद अशी त्यांची कामगिरी होती. संतोष तेलंगेंचेही कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. आम्हा 4 ट्रेकर्ससाठी 5 माणसं, 3 घोडे आणि ड्रायव्हरसह एक जीप राबत होती. एवढेच नव्हे तर आम्हाला काठगोदामपर्यंत सोडायला ते आले होते. ट्रेकिंग हे त्यांचे पॅशन असल्याचे ते जाणवून देतात. रूपकुंडवर जरी मला स्वारी करता आली नाही तरी हिमालयात ट्रेकिंग करायसाठी आवश्यक असलेला आत्मविश्वास आला. पुढे मी हिमालयात अनेक ट्रेक्स केले, सोपे आणि अवघडही. पण त्याबद्दल पुन्हा केव्हा तरी. कोणीतरी म्हटलेच आहे की इट इज नॉट अबाउट द डेस्टिनेशन, इट इज अबाउट द जर्नी.